कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारासाठी मोठी घोषणा. 100 कोटी रुपयाचे सुपर स्पेशालिटी आस्पत्र. कारवार आणि उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या लोकां खातीर एक मोठी आनंदाची खबर मुखार आयिल्ली आसा. 2026च्या राज्य अर्थसंकल्पात कारवार सुपर स्पेशालिटी आस्पत्र उभारची घोषणा मुख्यमंत्री सिद्धरामय्या हांणी केली. गेल्या 22 फेब्रुवारीक कारवारात मल्टी स्पेशालिटी आस्पत्रेच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी येईल तेन्ना मुख्यमंत्री सिद्धरामय्या हांणी या वर्षाच्या अर्थसंकल्पात कारवाराक सुपर स्पेशालिटी आस्पत्र दिवचे आश्वासन दिले. आता त्या आश्वासनानुसार राज्याच्या 2026च्या अर्थसंकल्पात कारवारासाठी तब्बल 100 कोटी रुपयाच्या खर्चान सुपर स्पेशालिटी आस्पत्र मंजूर केला. उत्तर कन्नड जिल्ह्यात अत्याधुनिक आरोग्य सुविधा मेळचीसाठी बऱ्याच वर्षांपासून वेगवेगळी संघटना आणि नागरिकां खंयच्यान आंदोलन आणि मागणी जाती आशिल्ली. प्रत्येक निवडणुकीच्या काळात सुपर स्पेशालिटी आस्पत्रेचे आश्वासन दिताले, मात्र निवडणूक जाल्यानंतर ही मागणी अपुरीच रावताली. भाजप सरकारच्या काळात कुमटा तालुक्यात मिर्जान हिंगा सुपर स्पेशालिटी आस्पत्रेसाठी जाग्याची पळवणी केली, पण आर्थिक कारणामुळे हो प्रकल्प फुडें वचूंक पावलो ना. अखेर राज्य सरकारान जिल्ह्याच्या नागरिकांनी ही बरीच वर्षाची मागणी मान्य करून अर्थसंकल्पात सुपर स्पेशालिटी आस्पत्रेची घोषणा केली. या कारणान उत्तर कन्नड जिल्ह्यात आरोग्य सेवेत मोठी सुधारणा जावची अपेक्षा व्यक्त जाती आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. अंकोला सरकारी आस्पत्रेत तज्ञ डॉक्टरांची कमी. कारवार. अंकोला हांच्या सरकारी आस्पत्रेत तज्ञ डॉक्टरांची कमी आशिल्ल्यान रुग्णांक मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडटा. आस्पत्रेत प्रसूती तज्ञ, बालरोग तज्ञ, हाडांचे तज्ञ तसेच इतर डॉक्टर उपलब्ध नाशिल्ल्यान बरेच रुग्णांक कारवार आस्पत्रेत उपचारासाठी धान दिते आशिल्ल्याची तक्रार नागरिक करतात. ह्या कारणान कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल हांणी नाराजगी व्यक्त केली. अंकोला तालुक्यातल्या पंचायत सभागृहात झालेल्या त्रैमासिक प्रगती आढावा बैठकीत तेमी वेगवेगळ्या विभागाच्या कामकाजाचो आढावा घेतलो. तसेच तालुका रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर आणि औषधाची कमी ह्याबाबत अधिकाऱ्याकडच्यान माहिती घेतली. ह्या दरम्यान पशुवैद्यकीय आस्पत्रेत सुद्धा डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी कमी आशिल्ल्याची माहिती मुखार आयली. तसेच SSLC परीक्षेत बसच्या विद्यार्थ्यांक परीक्षा केंद्रापर्यंत पावसाठी कसली अडचण येऊ जायना म्हण KSRTC बस वेळेचेर चलवची याबद्दल संबंधित विभागाक निर्देश दिले. आमदार सतीश सैल हांगेल्या प्रयत्नामुळे बांधकाम कामगारांच्या भुरग्यासाठी निवासी शाळा मंजूर केली असून अंकोला तालुक्यात 7.5 एकर जागेत 25 लाख रुपये निधीतल्यान ही शाळा उभारतली. या बैठकीत तहसीलदार निश्चल नरोना, तालुका पंचायत कार्यनिर्वहणाधिकारी रामू मुनगी तसेच इतर अधिकारी हजर आशिल्ले. 5 वर्षांचो चलो अजान यासीन हेबळ्ळी बेपत्ता. कारवार. पोन्न्या दांडेली वाठारात लमानी ताळ हंचो 5 वर्षांचो अजान यासीन हेबळ्ळी हो चलो शुक्रवार दनपारा सुमार 12 वाजता बेपत्ता जाल्ली घटना घडली. चलो अचानक डोळ्यामुखार दिसतो बंद जाल्ल्यान घरातल्या मनशान रडच्याक सुरवात केली. घटनेची खबर मेळताच दांडेली शहर पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन शोध मोहीम सुरू केला. या वाठारात लहान भुरगीं चोरी जावच्या अफवा पसरत आशिल्ल्यान नागरिकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले आसा. सदर तल्याबद्दल कोणाक बी माहिती मेळल्यार तात्काळ दांडेली शहर पोलिसांक कळोवचे आवाहन पोलिसांन केला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार भाजपा मंडळाच्या वतीन लाभार्थ्याक गॅस सिलेंडरचे वितरण कारवार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हांगेल्या उज्ज्वला योजनेअंतर्गत आज जोडा भाजपा मंडळाच्या वतीन लाभार्थ्याक गॅस सिलेंडरचे वितरण केले हो कार्यक्रम जोडा मंडळाचे अध्यक्ष शिवाजी गोसावी हांगेल्या अध्यक्षतेसकल पार पडलो रामनगर हांच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आयोजित केल्या या कार्यक्रमाक महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष गिरीश गोसावी ग्रामपंचायत माजी सदस्य राजेश कोरडकर कार्यकर्ते शंकर फुलेकर शशिकांत गावडे सोनम सेलार कांचन फुलेकर सचिन देसाई प्रमोद दळवी आणि इतर हजर आशिले कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.